इंदिरा हॉस्पिटलमध्ये वर्धापन दिनानिमित्त तेथील डॉक्टरांनी फक्त 18,000 रुपयांमध्ये सर्पदंश व हृदयरोग अशा अनेक आजारांवर निदान करण्यात येईल असे सांगितले होते. तरीही आज फक्त 18,000 रुपयांमध्ये सर्पदंश व हृदयरोग अशा अनेक आजारांवर निदान केल्यामुळे अनेक स्तरातून डॉक्टरांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. इंदिरा हॉस्पिटल जामखेड यांच्या वतीनं समाजसेवा करण्याच्या हेतूनं इंदिरा हॉस्पिटलच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून 18,000 रुपये सर्पदंश हृदयरोग व अनेक मोठ्या आजारांवर निदान करण्याचा संकल्प केला व ते 18,000 रुपयात निदान करत आहेत. 9 नोव्हेंबर रोजी जनाबाई नितीन पोते राहणार पोतेवाडी या पेशंटला सर्पदंश झाला होता. हे पेशंट 15 तारखेपर्यंत ऍडमिट होते. हे पेशंट आता ठणठणीत बरे झालेले आहे. ह्या पेशंट फक्त 18,000 रुपयात बरे केलेले आहे. त्यामुळे या पेशंटच्या व डॉक्टरांचा सत्कार मधुकर आबा राळेबात यांनी केला. अशा पद्धतीने पेशंटचा इलाज केला तर डॉक्टरांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलेल असं मत प्राध्यापक मधुकर आबा राळेबात यांनी व्यक्त केलंय. यावेळी डॉक्टर पद्मराज पाटील, सुहास सूर्यवंशी, पल्लवी सूर्यवंशी, प्रवीण जगताप, शेख महम्मद यांनी या पेशंटवर उपचार केले. आम्हाला असं कळल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनंतर आम्ही तिथून घरून निघाल्यानंतर आम्हाला गोवा म्हणत होते जामखेडा इकडे न्या तिकडे न्या. पण त्यातून आम्हाला एक आम्ही आमच्या पाहुणे मधुकर आबा राळेबात आम्हाला फोन केला. त्यावेळेस आम्हाला इंदिरा हॉस्पिटलचं नाव सांगितलं की बाबा तिथे घेऊन जा. काही लोक असे म्हणायला लागले की बाबा तिथं उपचार करत नाही. पण आमचा आबावर विश्वास असल्यामुळे आम्ही इथं आलो आणि त्या दृष्टीने आम्ही ते पाटील साहेबांनी त्यांच्यावर उपचार केल्यामुळे आमचं माणूस आज इथे सावरलेला आहे. असं सारांनी दुसरी गोष्ट म्हणजे पैशातून सुद्धा आमचं बरेच बचत झालेली आहे. सांगायचा मुद्दा असा की 1-6 दिवसापूर्वी जनाबाई पोते नावाचे पेशंट आमच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले होते. तिला पायाला सर्पदंश झाला होता. चालताना पायाला साप चावला होता. पायाला पाय पूर्णपणे सुजला होता आणि पाय सडला होता. हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस घेऊन आले त्यावेळेस पायाची कंडिशन अतिशय क्रिटिकल होती. त्याची छातीचे ठोके 40 ते 35 पर्यंत खाली फिरते. आणि तात्काळ आमच्या टीमने सगळा उपचार आम्ही चालू केला आणि पेशंटची कंडिशन सुधारत चालली. 1-6 दिवसांनी आम्ही पेशंटला डिस्चार्ज दिलेला आहे. 25 ते 30 पेशंटला प्रतिदिवस आम्ही वापरले. कमी खर्चामध्ये एकदम चांगली उत्तम ट्रीटमेंट आम्ही पेशंटला दिलेली आहे. 18,000 स्कीममध्ये आम्ही बसून त्यांना एवढा मोठा आजार त्यांचा लवकरात लवकर बरा केलेला आहे. तरी ह्या स्कीमचा भरपूर आणि सर्व लोकांनी उपयोग करून घ्यावा. पोतेवाडी या ठिकाणी चालत असताना आमच्या ताईला सर्पदंश झाला होता आणि म्हणून त्यांना जामखेडला दवाखान्यात आणलं. खरं तर त्यावेळेस मी त्यांना सूचना करून सांगितलं होतं की तुम्ही इंदिरा हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. त्या ठिकाणी आमच्याकडं फार ग्रामीण भागामध्ये उष्णता निर्माण होत असल्यामुळं साप बाहेर निघतात आणि महिला किंवा ग्रामीण माणसं कदाचित पायात बूट नसतात, चप्पल नसते, काम करताना असं लक्ष नसतं आणि अशा वेळेस बऱ्याचशा वेळेस साप दंश होतो. तशा पद्धतीने त्यांना सर्पदंश झाला असताना या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते त्यांना घेऊन आले आणि या ठिकाणी त्यांचे चांगल्या प्रकारे सुशिक्षा झाली आणि सर्पदंशावरती योग्य इलाज झाल्यामुळं त्यांचा प्राण या ठिकाणी वाचलेला आहे. नाममात्र फीज सगळीकडे घेतली जाते त्याही पद्धतीने या ठिकाणी नाममात्र फीज घेतलेली आहे आणि औषधाची कॉस्ट जास्त आहे. आमच्या कार्यकर्त्यांना वाटलं की फार पैसे झाले, परंतु जेव्हा पुढं पैसे फार महत्वाचे नाही आणि माणूस हा पैशापेक्षा फार महत्वाचा असतो. म्हणून आज मी या हॉस्पिटलच्या आणि त्या तिथल्या सर्व स्टाफला धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी रुग्णाला ट्रीटमेंट देऊन त्यांचा जीव वाचवला आणि सर्पदंशावरती एक चांगली टीम या रुग्णालयात काम करते. त्यामुळे निश्चितच जामखेड तालुक्यामध्ये या ठिकाणी ज्या ज्या लोकांना अशा प्रकारच्या दंश होतील त्यांनी या टीमकडून त्यांचा जीव वाचून आपले आरोग्य सेवा करून घेण्यास काही हरकत नाही. मला स्वतःला प्रतिनिधी किरण रेडेसह अविनाश बोधले, विश्वदर्शन न्यूज, जामखेड.